खोकला खूप आला आहे आणि कफही झाला आहे, औषध घेतले पण कमी होत नाही, तर मग एक छोटासा उपाय आपण करू, घरगुती उपाय, अतिशय प्रभावी असा उपाय आहे. काय करायचं आहे आपल्याला, विड्याचं पान घ्यायचे, त्यावर थोडासा ओवा टाकायचा आहे, देठ काढून घ्यायचे आणि हे पान आणि ओवा, हे पान आणि ओवा आपल्याला या पाण्यात टाकायचे आणि याला छान 15-20 मिनिट उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आली आहे आणि तुम्ही पाहताय पान पण पूर्ण हे झाले, तर एक 10-15 मिनिट अशी उकळी आलेल्या पाण्याला आपण झाकून ठेवायचे आणि त्यानंतर हे पाणी दिवसातून 4-5 वेळा थोडं कोमट 3-4 वेळा घ्यायचे. कसलाही खोकला असू द्या, कफ असू द्या, नक्की कमी होईल.